2012तल्या वेळीची चर्च हल्लो केस फाटी घेवंक अजून मेरेन सरकाराचो अर्ज आयिल्लो ना म्हण जेएमएफसी कोर्टान स्पश्ट केला। केस फाटी घेतल्यार लुकसाण भरपाय मागचे नात म्हण आरोपींनी कोर्टाक लेखी सांगला। दुसऱ्या वटेन केस फाटी घेवपाची सरकाराची पद्दत कायद्याक धरून ना म्हण आयरिश कोर्टात केला। कोर्ट म्हणटा केस फाटी घेवंक सरकाराचो अर्जच आयिल्लो ना म्हण आयरिशाच्या अर्जाक सध्या अर्थ ना। 2012तली वेळी चर्च हल्लो केस मडगांवां जेएमएफसी मुखार शुक्रार आयली। सुनावणेक सगळे आरोपी आनी वेळीचो आमदार बेंजामिन सिल्वा आशिल्लो। मात केस फाटी घेवपा विशीं सरकाराचो अर्ज शुक्रारा आयलो ना। केस फाटी घेवपाची सरकाराची पद्दत कायद्याक धरून ना म्हूण आयरिश कोर्टान गेला। मात सरकाराचो अर्ज कोर्टान येवचोच आसा। On the last set of hearing, the APP had submitted before the court that she has received instruction from the Director of Prosecution to withdraw the case and that we should furnish undertakings and affidavits that we will not file counter cases against the government. Those affidavits have been sworn by the accused and handed over to the APP. Now she will start the process of drafting that application and submitting before the court, which she will do on the next date of hearing. I am only intervening to the limited aspect of drawing the court's attention that the procedure being followed is unlawful and contrary to law. So the learned judge has mentioned that there is no application for withdrawal as of now, and the learned APP has also today not moved any such application. So she has given me liberty to submit the application for intervention as and when the application is moved by the prosecution. 22 फेब्रुवारीक केस फुडले सुनावणेक येतली तेन्ना केस फाटी घेवपा विशीं अतिरिक्त सरकारी वकील अर्ज करपाची शक्यताय आसा। प्रुडंटा खातीर सावियो डायस। शिक्षण माध्यमाचेर बीजेपीचे अजून वस्त्रहरण केल्ले ना। बीजेपी सध्या मंचाची दुस्मान न्ही, मात कायदो पास केल्यार दुस्मान जातले म्हण सुभाष वेलिंगकार उलयला। मंचाची दिवचले बसका जाली। डायसेशन स्कुलाक अनुदानाचो कायदो करपाक सरकार मार्चांतल्या अधिवेशनात विधेयक हाडपाक शकता, त्या खातीर आंदोलन आनीक खर करतले म्हण मंचान शिटकावणी दिल्या। पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात वचचे न्हय म्हण बीजेपीन फर्मान काडला। अधिवेशनात हाडपाचे धाडस सरकाराक जालना आणि सरकार आता म्हणटा येणाऱ्या मार्च किंवा कदाचित ते येणाऱ्या मार्चात जे अधिवेशन जातले त्या मार्चात हाडपाचो प्रयत्न करतात। त्या अधिवेशनाच्या पयलीं आमची सगळ्यांची भाशा प्रेमीची भारतीय भाशा प्रेमीची ताकद जी आसा ती आनीक मोठ्या प्रमाणात तांकां दाखोवपाची। मराठी राजभाषा करता म्हण अधिवेशनात थाराव घेवन बीजेपीन विश्वासघात केलो म्हण मराठी राजभाषा समिती बोवाळ मारता। समितीच्या वावुरप्यांनी म्हापशा बाजारात भोवून लोक आनी दुकानवाल्यांक पत्रकां वाटली। सरकारान मराठीक राज्यभाषा करची नाजाल्यार बीजेपीक खंय म्हारग पडटले म्हण समितीन शिटकावणी दिल्या। या निवडणुकीपूर्वी त्यांनी मराठी राज्यभाषा केलीच पाहिजे आणि न केली तर त्यांना आम्ही सत्तेवरून दूर करू हा इशारा देण्याकरता हे आम्ही घरोघरी चला हे अभियान आता सुरू केलं आहे। इथंच अधिवेशन झालं होतं भारतीय जनता पक्षाचं आणि त्यामुळे त्यांनी ठराव घेतलेला आहे की आम्ही मराठी राज्यभाषा करू म्हणून, परंतु आपल्या ठरावाला आणि आपल्या आश्वासनानं ते जागत नाही आहेत। सगळ्यांना समजावून सांगतो आहोत की मराठी ही आपली भाषा आहे, तिला राजभाषेचं स्थान सरकारने द्यायला हवं, नाहीतर आपली संस्कृती
आपली परंपरा नष्ट होणार आहे. आपण जी आपली पोथी पुराणं वाचतो ती इंग्रजी मीडियममध्ये मिळत नाहीत. इंग्रजी माध्यमातून शिकलेल्या मुलांना ते काही कळत नाहीत आणि त्यांना ते आपलं असं वाटत नाही. 450 वर्सां पुर्तुगेजानं राज्य केले पण तेणी बसून आमच्या ह्या मराठीचेर प्राणघात हल्लो करूंक ना. आमी मराठी खातीर सगळ्या लोकांनी एक जावपाक जाय. घेऊया एक विराम.